रस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। आता मुंबई कॉर्पोरेशन येईल, ठाणे कॉर्पोरेशन येईल, पण हे सगळं होताना सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीचा महत्वाचा भाग त्याच्या ठिकाणी असतो आणि सिंधुदुर्गाची सत्ता आपण या ठिकाणी काबीज केली। आता आपल्याला आई भवानीचं आपण दर्शन घेऊन त्या ठिकाणी भराड देवीचं दर्शन घेऊन आलात, छत्रपतींच्या साक्षीने आज या ठिकाणी कार्यक्रम होतोय आणि तो पण मालवणमध्ये कार्यक्रम होतोय। आपण आज या ठिकाणी विडा उचलूया की मुंबई महानगरपालिका सुद्धा आपली या ठिकाणी आली पाहिजे, अशा प्रकारची शपथ या ठिकाणी घेऊन आपण या ठिकाणी आम्ही सर्वजण आपल्याला सहकार्य निश्चितपणे करू एवढं अभिवचन आपल्याला देतो। हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर। लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप।